मेंदू बऱ्या आणि वाईट सवयी याच्यात फरक करत नाही. हं. मेंदूसाठी सगळ्या सवयी सवयी आहेत. ओके. बऱ्या-वाईट ह्या आपल्या मनानुसार आपण करतो. मी खूप चहा पितो आणि मला चहा सोडायचा आणि मी आलो इथे आणि मी म्हटलं, की "हां, तुम्ही चहा घेणार ना?" "नाही, मी काय जरा आता चहा कमी करण्याच्या याच्यात आहे, मला नको." हे गुळमुळीत आणि भोटम वाक्य झालं. हे हं. नाही, "सॉरी, मी चहा घेत नाही." तुम्ही जोवर हे म्हणत नाही, तोवर तुमचं जे गुळमुळीत वाक्य आहे म्हणजे मिळालं तर चालेल, पण जरा नको मला म्हणजे तुम्ही द्विधा मनस्थितीत आहात. हं. जोवर तुम्ही आपल्या आयुष्याची प्रायोरिटी ती करत नाही, तोवर ती सवय, चांगली सवय लागणं आणि वाईट सवय तुटणं शक्य नाही. तुम्ही तिला आपल्या आयुष्यात किती महत्त्व देत आहात, याच्यावर हा सगळा खेळ आहे. वन कॅनॉट बी परफेक्ट. अनेकदा सवयी मोडण्यामागे किंवा नवीन सवयी लागण्याचं जे फेल्युअरचं कारण आहे, की तुम्ही परफेक्शनिस्ट व्हायचा प्रयत्न करता. नाही, मी रोज सकाळी 6:00ला उठायचं म्हणजे 6:00ला उठलोच पाहिजे आणि 6 वाजून 10 मिनिटांनी किंवा 6:30ला एखाद्या दिवशी उठत असेल तर आय एम अ फेल्युअर असं म्हणता कामा नये. सवयीचे गुलाम होता कामा नये. हं. चांगली असली तरीसुद्धा. याचं कारण असं की वन्स इन अ व्हाईल तुम्ही पार्टीत गेलात. नाही, नाही, मी अजिबात नाही म्हणजे ठीक आहे ना, पार्टीमध्ये एखादा गुलाबजाम खाल्ला किंवा हे, स्वतःला सवलत द्या. हं. कशाचेच गुलाम होऊ नका. हॅलो, लो, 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 लो. हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे द मुक्त मोक्ष म्हणजे स्टॅटच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आणि तुम्ही इमॅजिन करू शकणार नाही अशा टॉपिकवरती आज आपण बोलतोय. मला हॅलो, लो, लोची सवय कशी लागली? नाही, नाही, हा टॉपिक नाहीये. पण सवयी हा टॉपिक आहे. येस आणि आज खास पाहुणे आहेत आपल्यासोबत जे नांदेडवरनं आपल्या प्रेमापोटी इथे आलेले आहेत. ज्यांनी कुणी भावनेचा क्रॅश कोर्स पाहिला असेल त्या लोकांना माहीत आहेत मुलमुले सर. तर डॉक्टर नंदू मुलमुले आपल्यासोबत आहेत आज, जे स्वतः सायकॅट्रिस्ट आहेत. खूप वर्षांचा त्यांचा मानसशास्त्रातला दांडगा अनुभव आहे आणि ते लिखाणही करतात, लेखकही आहेत ते. तर वेलकम सर. आज आपण सवयींबद्दल बोलणार आहोत. म्हणजे जसं आता शार्दूल म्हटला, की हेल्लो लेलोची सवय, तसं आपल्याला माहिती आहे, की खूप सवयी आहेत ज्या काही आपल्याला लागतात, काही आपण लावून घेतो आणि काहींपासून लांब पळतो, पण त्या आपण काय त्याच्यापासून सुटका मिळवू शकत नाही. तर या सगळ्याचाच एक तर सवयी कशा लागतात, सवयी काय आहेत, याच्याबद्दल गप्पा मारायला आज आपल्यासोबत सर आहेत. सो वेलकम टू द मुक्त मोक्ष. येस. थँक यू. मुळात आत्ता म्हणजे इतकं तर सवयी किंवा हॅबिट्स वरती इतकं आता मार्केट इतकं असं गरम तापलेलं आहे, की हं. 100 पुस्तकं आहेत त्याच्यावरती. प्रत्येकजण विचारतो, "तू हे पुस्तक वाचलंस का? ते पुस्तक वाचलं?" काय 21 डेज अँड 90 डेजचा फॉर्म्युला आणि इतकं ते सगळं आजूबाजूला घडतं. तर हे सगळं बोलायच्या आधी मुळात आपण मुद्द्याला हात घालू. हॅबिट किंवा सवय म्हणजे नक्की काय होतं इथं? सवयी या शब्दाची फोड मी अशी करतो, सहवय. वयाबरोबर आपल्यासोबत ज्या वाढत जातात, त्या सवयी. इनडायरेक्टली असं म्हणता येईल, की माणसाची आयडेंटिटी त्याच्या सवयी आहेत. बघा माणूस तुम्ही माणसाचा एखादा ना अमुक माणूस कसा आहे? हं. तो एकदम नीटनेटका माणूस आहे. सकाळी हं. उठल्यावर चादरी हॉटेलमध्ये गेला तरीसुद्धा तिथल्याही चादरी घड्या करून वगैरे ठेवतो. उशी बरोबर करून ठेवतो. अत्यंत काय म्हणता येईल त्याला सुस्वभावी वाटतो कारण हं. व्यवस्थित कपडे घालतो, व्यवस्थित बोलतो. तर ह्या सगळ्या गोष्टी माणसाची आयडेंटिटी फॉर्म करतात, त्याच्या सवयी. आता अगदी सरळ त्याचं काय म्हणता येईल डेफिनेशन मांडायचं, तर जे माणूस वारंवार करतो, हं. ती त्याची सवय होते. करेक्ट. अगदी उठल्यापासून रात्री पुनश्च एकदा माणूस झोपेच्या आहारी जाईपर्यंत दिवसभरात जे करतो, हं. त्या सगळ्या सवयीचाच परिपाक आहे. हं. तुम्ही रोज सकाळी उठता, तुम्ही सवयीने दात घासता, हं. तुम्ही सवयीने अंघोळ करता, कपडे बदलता, सवयीने ठरलेले कपडे घालता, सवयीने मोटार चालवता, सवयीने ऑफिसमध्ये जाता किंवा नोकरीच्या ठिकाणी जाता, व्यवसाय करता, सवयीने तुम्ही अमुक-अमुक गोष्ट हं. करता, जेवता, डिनर घेता, काय जे असेल ते. या सगळ्या गोष्टी माणूस करतो, त्या सगळ्या सवयी आहेत. हं. इनडायरेक्टली असं म्हणता येईल, की आपला संपूर्ण आयुष्याचा प्रवास हा त्याच त्या गोष्टी पुन्हा-पुन्हा करणे, हं.
यांनी आयुष्याचा हा प्रवास बनत जातो. त्या म्हणजे सगळ्या सवयीचा भाग आहे. हं. किंबहुना आता एक पाऊल पुढे जाऊन असं म्हणता येईल, की सवयीशिवाय माणूस जगणं अशक्य आहे. इमॅजिन करा, की रोज सकाळी उठून तुम्हाला विचार करावा लागतो, की नेमके दात कसे घासायचे? ब्रश हं. घ्यायचा असतो. मग त्याच्यावर टूथपेस्ट लावायची असते. मग ते असं-असं फिरवायची असते. आणि मग अंघोळीला कसं जायचं? टॉवेल कुठे आहे? आणि रोजचं जर तुम्ही विचार करत जाल, तर तुमचं जगणं अशक्य होईल. हं. आपल्या पूर्ण आयुष्य सोपं करून टाकतात त्या सवयी, असं त्याचं वर्णन करता येईल. वॉव! हो. म्हणजे तुमच्या दिवसातला 98% पार्ट ह्या सवयी आहेत. 2% पार्ट एक्सप्लोरेशन आहे. हो. अगदी म्हणजे फारच एकदम आपण असं म्हणतो आज नवीन एक गोष्ट घडली. कारण ती सवयीचा भाग नाही आहे म्हणूनच म्हणतो तसं. हो. त्याच्यामुळे सवयी हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. कारण 99% कामं आपण आपल्या रोजच्या रूटीन सवयीमुळे एवढंच नाही तर आयुष्यभराचा एक स्पॅन जर लक्षात घेतला, तर तुम्ही लहानपणी सायकल शिकता. हं. सायकल शिकण्याची जी प्रक्रिया आहे, ती एकदा पूर्ण झाल्याच्यानंतर त्याची सवय होते. आणि मग कितीही वय वाढो, माणूस सायकल विसरत नाही चालवणं. हां. हो. 20 वर्षाच्या गॅपनंतरही त्याच्या हातात सायकल द्या. थोडंसं पहिले ऑकवर्ड मोमेंट येतील एक ते. परंतु पोहणं, सायकल चालवणं, टेनिस खेळणं, अनेक गोष्टी. सवयीचं असंही वैशिष्ट्य आहे, की ती आयुष्यभर तुम्हाला साथ देते, सोबत करते आणि आयुष्यभर तो एक ट्रॅक जो आहे तो तुमचा बनून जातो, तयार होऊन जातो. हो, हो. हं, आता आपण बोलताना ना हं, बऱ्या वाईट सवयीबद्दल बोललो. तर हं, हे कसं ठरवायचं, की काय सवयी बऱ्यात? म्हणजे मेंदूमध्ये पण ज्यावेळेस एखादी सवय, हं, कुठलीही एखादी सवय हं, अ, अंगीकारली जाते किंवा हं, सवय घालून घेतली जाते, हं. त्यावेळेस कसं म्हणजे मेंदूला माहीत असतं का, की ही सवय चांगली आहे का ही सवय वाईट आहे? कारण आपण शाळेत पण मला आठवते 1ली, दुसरी-तिसरीच्या पुस्तकातनं आपल्याला हे असतं, चांगल्या चांगल्या सवयी, सवयी, वाईट सवयी. सवयी. म्हणजे रोज उठून अंघोळ करणे, ब्रश हां. करणे, हं, काय गुरुजनांचा आदर करणे, पाया हं, पडणे, या अशा काही एक मुद्दे असायचे. आणि वाईट सवयीमध्ये लोकांना टोचून बोलणे, अभ्यास न करणे वगैरे कचरा न गोष्टी, टाकणे वेळे. कचरा न टाकणे हं. इकडे-तिकडे. तर अशा वाईट सवयी होतात. तर ते सवयी कशा म्हणजे कशा लावून घेतल्या जातात? कशा लागतात सवयी? आणि त्यातल्या बऱ्या वाईट सवयींचं डिफरन्सिएशन मेंदूला माहीत असतं का, की हे चांगलं आहे किंवा हे वाईट आहे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे, की सवयी बऱ्या किंवा वाईट या समजण्याअगोदर सवयीचं ब्रेन केमिस्ट्री काय आहे समजणं हां. हां. जरुरी आहे. सवय म्हणजे मेंदूचं स्वयंगतिक वर्तुळ किंवा शॉर्ट सर्किट. माणसाचा मेंदू जो आहे, तो आपली ऊर्जा बचत करणं, कमीत कमी ऊर्जा खर्च करून शरीराचं काम चालवणं हे मेंदूचं पहिलं तत्व आहे. हं. हं. मग मिनिमम काय म्हणता येईल त्याला एनर्जी आणि मॅक्सिमम आउटपुट हे जर करायचं असेल तर मेंदूला अ, एक असा शॉर्टकट ट्रॅक शोधून काढावा लागतो, की मिनिमम वेळेमध्ये, मिनिमम डिस्टन्समध्ये ते काम अचीव्ह होईल. हं. थोडक्यात म्हणजे सवयी ह्या मेंदूच्या अशा वहिवाट आहेत, ज्याच्या आपण असं म्हणतो, की फेरा घालून एका ठिकाणी पोहोचायचं तर पटकन तिथे पोहोचता येईल. हां. शॉर्टकट ते क्रिएट पटकन शॉर्टकट क्रिएट करणं. दुसरं एक सगळ्यात महत्त्वाचं सत्य असं आहे, की मेंदू बऱ्या आणि वाईट सवयी याच्यात फरक करत नाही. हं. मेंदूसाठी सगळ्या सवयी, सवयी आहेत. ओके. हं. बऱ्या-वाईट ह्या आपल्या मनानुसार आपण करतो. आता माणसाच्या जीवनाला एक सामाजिक परिप्रेक्ष्य आहे. हं. हं. आपल्याकडे कचरा रस्त्यावर फेकणं हा माणसाचा मूलभूत हक्क आहे. आता तुम्ही नागरिकशास्त्राचे धडे देणार आहात लोकांना, तुम्हाला समजेलच. परंतु मी असं ऐकलेलं आहे, की सिंगापूरमध्ये 4 पिढ्या कोणी रस्त्यावर कचराच फेकलेला नाही आहे. तर त्यांच्या त्या जीन्सचा भाग बनलेला आहे तो, की रस्त्यावर कचरा फेकायचा नाही. आपल्याकडे 400 पिढ्या रस्त्यावर कचरा फेकणं म्हणजे रस्त्यावर थुंकणं आणि भुंकणं याला महापालिकेची परवानगी लागत नाही भारतामध्ये. जन्मल्याबरोबर तोंडात थुंकी जमा झाली की थुंकलंच त्यांनी. सवयीचा भाग आहे. हा आपल्या सामाजिक परिस्थिती इथे बऱ्या आणि वाईटच्या गोष्टी म्हणजे तुम्ही जर कोणाला जाऊन म्हटलं, की "अरे ते चांगलं नाही आहे," तसं त्याला कळणारच नाही की वाईट सवय आहे आपली. हं. कारण ती चांगलीच सवय आहे त्यासाठी किंवा सवय आहे, तो भाग आहे. मेंदू तो फरक करत नाही. हं. याचं कारण असं आहे, की मेंदू ज्या केमिकल्सच्या तत्वावर काम करतो, ते तत्व आहे डोपामिनचं तत्व. हं. आपल्या मेंदूला एक फील गुड हॉर्मोन लागतो. हं. आपण का जगतो?
आपण का काम करतो? आपण का जेवतो? आपण का चित्रकला, संगीत वगैरे याच्यात रुची घेतो? या सगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्या आपण करतो, त्या आनंददायी असाव्या, हे जगण्याचं पहिलं तत्त्व आहे. आणि त्या आनंददायी करणारं जे रसायन आहे, ते डोपामिन आहे. हं. डोपामिन इज अ फील गुड हॉर्मोन. इतरही आहेत सेरोटोनिन वगैरे, हं. पण त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं डोपामिन आहे. आपल्या पूर्ण आयुष्याचं सार तत्त्व जे आहे, ते डोपामिन मिळवणं हे आहे. मग ते अध्यात्म असो, का सिनेसंगीत असो, का मग ते पार्टीत जाऊन डिस्कोमध्ये असो किंवा भजनं ऐकणं असो किंवा प्रवचनाला जाणं असो. शेवटी परिपाक काय आहे? डोपामिन मिळावं मेंदूला, म्हणजे आपल्या मेंदूला आणि पर्यायी मनाला बरं वाटतं. हं. हे जे बरं वाटण्याचं काम आहे, ते डोपामिन करतो. डोपामिन मिळवण्यासाठी सगळ्या सवयींचं अंतिम ध्येय हेच आहे, हो, डोपामिन मिळवणं. डोपामिन मिळवणं. चांगल्या सवयीतूनही डोपामिन मिळतं, वाईट सवयीतून हमखास मिळतं. काही प्रश्नच नाही हं. त्याच्यामध्ये. आता तुम्ही विचार करा, की तुम्ही एक सकाळी उठून छान फ्रेश उठता, तयार होता, जिममध्ये जाता, एक्सरसाइज करता आणि तुम्हाला छान वाटायला लागतं. हे कशामुळे आहे छान वाटणं? डोपामिनमुळे आहे. ओके. वॉव! सो मला इथे एक प्रश्न पडतो, की आता ज्या आपण सो कॉल्ड चांगल्या सवयी आहेत. हं. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी सकाळी 6:00ला उठून फिरायला जाणं माझ्या शरीरासाठी गरजेचं आहे आणि ते चांगलं आहे. हं. ही सवय लावताना मला त्यातनं डोपामाइन मिळवायचं कारण नॉर्मली आय डोंट मला सकाळी उठून जाणं, झोप झाली नसते, मी एन्जॉय नाही करत आहे. तर ती डोपामाइनची जर्नी कशी होते? म्हणजे कारण तरच ती हॅबिट फॉर्म होईल आणि ती लक्षात राहील ना, म्हणजे रेग्युलराइज होईल माझी. नाही कसं आहे, जे केल्यानंतर चांगलं वाटतं ते माणूस पुन्हा-पुन्हा करतो. हं. म्हणजे प्राण्यांवर शास्त्रज्ञांनी प्रयोग केले, की एका पिंजऱ्यामध्ये बंदिस्त केल्याच्यानंतर त्यांनी तो लिव्हर दाबला हं. उंदरांनी, तर त्यांना ती काय तुकडा खाण्याचा मिळाला. हं. तर हळू माणूस म्हणजे वर्तनवादी लोक जे आहेत, तर वर्तनाची जी प्रक्रिया आहे माणसाची ती अशी आहे, की जे केल्याने तुम्हाला रिवॉर्ड मिळतो, ते पुन्हा-पुन्हा माणूस करतो. हं. हे प्राण्यांच्या अनेक प्रयोगातून सिद्ध झालेलं आहे. माणसाचंही तेच तत्त्व आहे. हं. अगदी वर्तनाच्या पातळीवर विचार केला, तर माणूस तेच करेल ज्याने त्याला पुन्हा-पुन्हा बरं वाटेल. ओके. आपल्याला चांगलं वाटत नाही अशी गोष्ट कोण माणूस करतो? कोणीच करत नाही. हं. शेवटी अनेक वेळा आपण असं पाहतो, की स्वतःला त्रास करून घेऊन माणसं कामं करतात. ज्याचा त्रास होतो. पण अल्टिमेटली त्या त्रास होण्यामध्ये सुद्धा नंतरची जी फिलिंग आहे ती आनंददायी फिलिंग असते. तिथे डोपामाइन हं. सिक्रेट होतंच. ओके. त्याच्यामुळे ती कृती पुन्हा-पुन्हा माणसाच्या हातून केली जाते. म्हणजे जर वॉकला जाताना चांगलं वाटत नसेल, हं. तर तू परत नाही जाणार. पण तू हं. वॉकला एकदा जाऊन आला आणि तुला छान वाटत हं. राहिलं रोज, म्हणजे आउट ऑफ कंपल्सन केलं ना, तर कदाचित ते परत नाही केलं हं. जाणार. हं. पण जर आवडतंय म्हणून केलं, तर कदाचित माणूस रोज अलार्म न लावता उठेल आणि जाईल. व्यायाम काय? करताना थोडा वेळ दुखतंय, थोडा वेळ त्रास होतो, काही क्रॅम्प्स येतात. पण अल्टिमेट जी भावना आहे, ती उद्दिष्ट जे आहे ते डोपामिनचं ते साध्य होत असेल, तर मधला जो प्रवास आहे त्रासाचा, तो हं. माणूस सहज पार करतो, कारण त्याची दृष्टी असते त्या डोपामिनवरती. हं. हं. राइट. म्हणजे जॉब जरी आपल्याला बोर वाटत असला, इच्छा होत नसली, तरी आपण जात राहतो कारण का 31 तारखेला जो मेसेज येणार आहे, ते हां. डोपामाइन आहे. ते अगदी बरोबर आहे. मला हे अचानक लक्षात आलं. वेगळंच हिट झालं मला. मोटिवेशन ते आहे सगळ्याच्या मागे. आता आपण सवयी फॉर्म कशा होतात? कारण म्हणजे या आता समजा काय चांगल्या सवयी, कारण हे कायम म्हणतात ना, की चांगल्या सवयी लवकर लागत नाही, वाईट सवयींची लवकर संगत लागते हं. वगैरे. मग वाईट संगतीत लवकर जातो, चांगल्या सवयी लावायला वेळ लागतो. तर असं असतं का, की काही गोष्टींची सवय लवकर लागते, काही गोष्टींची सवय उशिरा लागते आणि मग कसं ते लॉजिक कसं असतं? काही गोष्टी एकतर सवय लागतात कशा किंवा लावून कशा घेता येतात? हं, हं. सवयी ह्या मी जसं सांगितलं, की पहिली गोष्ट अशी आहे, की एकच एक कृती वारंवार माणसाने करणं म्हणजे सवय आहे आणि ती वारंवार करण्यामागची प्रेरणा डोपामिन आहे. हं. हं. आता चांगल्या आणि वाईट सवयी मेंदू असा फरक करत नसला, तरी सुद्धा आपल्याला माहीत आहे, की आयुष्यामध्ये काही गोष्टी आपल्या अहितकारक आहे आरोग्याला आणि हं. काही गोष्टी उपायकारक आहे, उपकारक आहे. मग ज्या गोष्टींनी आपल्या आरोग्याला, आयुष्याला उपकारक गोष्टी घडतात, त्याला आपण चांगली सवय म्हणतो. हं. व्यायाम करणं ही चांगली सवय आहे आणि सारखं मोबाईलच्या आहारी जाणं ही वाईट सवय आहे किंवा अति खाणं ही वाईट सवय आहे आणि डायटिंग करणं, सकस अन्न खाणं ही चांगली सवय आहे. तर दोन्हीने डोपामिन होतं निर्माण. परंतु मग माणसाची टेंडन्सी जसं तुम्ही म्हणता, की माणसाची टेंडन्सी वाईट करण्याकडे का असते? हं. याचं कारण असं आहे, की वाईट सवयीसाठी माणसाला एफर्ट्स कमी लागतात
आणि सहजतेने डोपामिन प्राप्त होतं. चांगल्या सवयीसाठी त्याला कष्ट घ्यावे लागतात. हं. वेगळी वाट चालावी लागते. अल्टिमेटली एम डोपामिन असलं तर सुद्धा तुम्ही कुठले काही वेळा असं असतं, की माणसाचा वेळ विरंगुळा, त्याची अँक्झायटी या गोष्टींनी काही सवयी लागतात, की काय करावं काही कळत नाही म्हणून माणसं खात सुटतात. हं. काय करावं काही कळत नाही म्हणून माणसं मोबाईल जवळ घेतात. ईझियर वे आहे. आता एक गोष्ट सांगतो तुम्हाला, की एक काळ असा होता, की मोबाईल, स्मार्टफोन वगैरे नव्हते. हो. त्यावेळी सहजपणे मला जर वेळ आहे रिकामा, तर मी पुस्तक उचलायचो आणि पुस्तक वाचायला लागायचो. हं. नंतर एक काळ असा आला, की पुस्तकं वाचायचा कंटाळा आला. मग वर्तमानपत्र उचलायचे. हं. वर्तमानपत्रातल्या त्याच त्या बातम्या पुन्हा वाचायच्या. हं. मग स्मार्टफोनचा काळ आला. आता समोर पुस्तक आहे आणि स्मार्टफोन आहे. तुमची ऑब्व्हियसली हात तुमचा स्मार्टफोनकडे जातो. कारण ईझी ॲक्सेस आहे, हं. अट्रॅक्टिव्ह आहे, पटकन दिसतं. ब्राउज केल्यावर विविध सब्जेक्ट्स येतात. कलरफुल आहेत इमेजेस. त्याच्यात काही याच्यात गाणी आहे, काही क्लिप्स आहेत, ज्याच्याकडे तुमचं सहज लक्ष जातं. हं. त्याच्यामुळे ईझियर वे आउट टू अर्न डोपामिन हे त्या गॅजेट्सनं. आणि हं. शेवटी कसं आहे तंत्रज्ञानाला कसं मारतं पहा. आता टीव्ही समोर चालू असतो, पण माणसं मोबाईल उचलतात आणि टीव्ही चालू असताना हां. मोबाईलच्या क्लिप्स पाहतात. हो. कारण ते सब्जेक्टिव्ह आहे. तुमच्या हातात आहे. कुठली क्लिप पाहायची, कुठली नाही. तुम्हाला वारंवार तेच ते एपिसोड किंवा त्याच त्या क्लिप्स पाहायच्या असतात, ते तुमच्या हातात आहे. हं. हे ते दाखवतात ते आहे. ते तर हो. काही तुमच्या हातात नाही आहे. चॅनल्स असतील, पण चॅनलवर काय केव्हा दाखवायचं त्यांच्या हातात आहे. हो. त्याच्यामुळे जेव्हा आपल्या हातात तंत्रज्ञान आलं, मी अनेक ठिकाणी असं पाहिलेलं आहे, की टीव्ही चालू असतो आणि घरातली मंडळी फोनवरती असतात. फोनवर. फोनवरती असतात. म्हणजे टेक्नॉलॉजीला मारते आहे. टीव्हीचा प्रेक्षक कमी झालेला आहे. हो. स्मार्टफोनमुळे आणि या सगळ्या हो. WhatsAppमुळे आणि या सगळ्या गोष्टीमुळे, सोशल मीडियामुळे. सोशल मीडियाचं दुसरं एक हे आहे, ती सोशल मीडियाची सवय पटकन लागते कारण तुमची इंडिव्हिज्युअलिटी आहे त्याच्यामध्ये. सोशल हं. मीडिया एक प्रकारचं असं वर्तमानपत्र आहे, जे तुम्हीच छापता आणि तुम्हीच प्रसिद्ध करता. नाहीतर एरवी तुमच्या बातमीत कोणाला रस राहतो? तुम्ही कुठे केरळमध्ये जाऊन पडलेले आहात का काश्मीरमध्ये जाऊन कुठल्या कड्यावरनं कोसळत आहात. फोटो टाकायचे आणि शेवटी तुमची बातमी कोणीच छापणार नाही आहे. तुम्हीच छापता ती आणि Facebookवर प्रसिद्ध करता. आणि मग नंतर मग ते अंगठे, त्याच्याकडे लक्ष. डोपामिन अंगठ्यातून मिळते. म्हणून शेवटी तंत्रज्ञान हे तुम्हाला सहजपणे त्या गोष्टी उपलब्ध करून देतं. हं. म्हणून माणसाची टेंडन्सी वाईट गोष्टींकडे असते. त्या वाईट गोष्टींची वाट जी आहे ती सहज आहे, हं. सोपी आहे. त्यासाठी तुम्हाला काही करावं लागत नाही. जे डोपामिन एक्झरसाइजमधनं मला मिळवायचं तर मला त्याच्यासाठी कष्ट घ्यावे लागतील. हं. नंतरचं रिवॉर्ड फार चांगलं राहील. कारण बरोबर. माझी तब्येत चांगली होते, माझं आरोग्य चांगलं होतं, माझी बॉडी इमेज चांगली होते, माझी 4 ठिकाणी स्तुती होते. ह्या सगळ्या गोष्टी विलंबाने मिळतात. पटकन मिळणारी गोष्ट कुठली आहे? तोंडात टाकलं, मोबाईल पाहिला, हं. क्लिप पाहिली. त्याच्यामुळे विनासायास एफर्टलेस जे मिळतं, ते सहसा आरोग्याला अपायकारक असतात. असं म्हणतात, हं. की ऑल गुड थिंग्स इन लाईफ आर आयदर इल्लीगल ऑर इमॉरल ऑर अनहेल्दी. सगळ्या क्षेत्रांना लागू पडतं हे. याचं कारणच असं आहे, की ते इझिली अवेलेबल आहे. मग चांगल्या सवयी आणि वाईट सवयी याच्यामध्ये आपण फरक करतो, मेंदू करत नाही. तो फरक असाच आहे, की आरोग्याला अपायकारक, आरोग्याला हितकारक हं. आणि इझिली ॲक्सेसिबल आणि डिफिकल्ट टू ॲक्सेसिबल ॲक्सेस. डिफिकल्ट विथ एफर्ट्स. हं. हं. त्या एफर्ट्स घेऊन ते मिळवण्यामध्ये एक मजा आहे, हे त्या मुलांना, तरुणांना, माणसांना कळेपर्यंत तो धीर धरावा लागतो. हं. तुम्ही आता सर म्हणालात ना, की टेक्नॉलॉजीनी इझी मिळाला ॲक्सेस डोपामाइनचा. तर आपल्याकडे एक संस्कृतचा जो श्लोक होता, की "अतिपरिचयादवज्ञा येस. संततगम नादनादरो भवती." तसं सतत इझी ॲक्सेस मिळाल्यामुळं डोपामिनचा, त्या डोपामिनचा इफेक्ट कमी व्हायला लागतो का? म्हणजे मला आता जर समजा एक जर त्याला काही एम-एलमध्ये मोजता नाही येणार, पण एक 5 डिग्री डोपामिननी मला खुश होत असेल, तर आता मला 5 डिग्रीनी खुश नाही होणार. असं व्हायला लागतं का एका पॉइंट नंतर? कारण का इतका इझी ॲक्सेस आणि कॉन्स्टंट डोस ऑफ डोपामिन मला मिळत जातोय. अगदी बरोबर आहे. याला म्हणतात टॉलरन्स. हं. टॉलरन्स डेव्हलप होणं म्हणजे काय? जसं हा खरं तर अर्थशास्त्रातला नियम आहे, की तुम्हाला एखाद्या गोष्टीतून मिळणारा आनंद, त्या गोष्टींच्या अतिसेवनाने आणि अतिवापराने वरचेवर कमी होत जातो.
रिड्युसिंग रिटर्न्स या याला आपण म्हणतो. तर ॲडिक्टिव्ह सबस्टन्सेसचा धोका हा आहे किंवा ॲडिक्टिव्ह सबस्टन्सचा निगेटिव्ह पॉईंट हा आहे, की तुम्हाला वर्षभर त्यांच्या वापराने मिळणाऱ्या आनंदात घट होत जाते. हम्म. एक पेढा खाल्ला, छान वाटलं. 2 खाल्ले, ठीक आहे. 3 खाल्ले, बरं, काही हरकत नाही. 4 खाल्ले तर जरा जास्त झालं. हम्म. 5 खाल्ल्यावर मळमळ व्हायला लागते. 6 पेढे त्याच्या तोंडात कोंबले तर त्याला त्याच्यापासून मिळणार उलट्या व्हायला लागतात. हा भाग जो आहे तो टॉलरन्समुळे आहे आणि त्याच्यामुळेच डोपामिन मिळवण्यासाठी वरचेवर तुम्हाला त्या पदार्थाचं अधिकाधिक सेवन करावं लागतं. अधिक हे करावं लागतं. हम्म. मुलांना पोर्न क्लिप्सची सवय लागते. सुरुवातीला ते अगदी उत्तेजक असतं एक क्लिप, नंतर ते सगळं मेकॅनिकल होऊन जातं. हम्म. तर ते तासनतास त्याच्यामध्ये पाहत राहतात आणि त्याच्यानंतर मग त्यांच्या लक्षात येतं की हे काहीच नाही आहे खरं. माणूस थकून जातो ते करून, कारण ते पुरेसं डोपामिन देण्यास असमर्थ ठरतात. कारण ॲडिक्टिव्ह ज्या गोष्टी आहेत त्यांना 2 छाप आहेत. हम्म. एक आहे टॉलरन्स आणि दुसरा आहे विड्रॉल. म्हणजे हो. आम्ही हा सबस्टन्स ॲडिक्टिव्ह आहे का हे ठरवतोच या 2 गोष्टींवरनं, की त्या नाही घेतल्या तर विड्रॉल म्हणजे बेचैनी येते का? हम्म. तुम्ही चहा घेता, चहा अत्यंत माइल्ड ॲडिक्टिव्ह आहे. म्हणजे चहा नाही पिला तर काही लोकं अरे चहा प्यायचा राहिलेला आहे सकाळचं. पण ठीक आहे, इट्स ओके. म्हणजे फार काही एकदम हे होत नाही. पण दारू पिणाऱ्या माणसाला त्यावेळी दारू नाही मिळाली तर त्याचे हातपाय थरथर कापायला लागतात. हम्म. फिजिकल इफेक्ट्स खूप असतात त्याचे, जे सिव्हिअरली ॲडिक्टिव्ह सबस्टन्सेस आहेत. हम्म. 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 आणि टॉलरन्स म्हणजे त्याला तोच इफेक्ट मिळवण्यासाठी आज 1 ग्लासमध्ये होतं तर उद्या 2 प्यावं लागतात, परवा 3 प्यावं लागतात. सिडेटिव्ह टॅब्लेटची सवय लागली. एका टॅब्लेटने आज झोप येते. 8 हम्म. दिवसानंतर 1 टॅब्लेट पुरेशी नाही होत, त्याला 2 हो. खावे लागतात. ओके. कारण तो इफेक्ट यायला वेळ लागतो आणि मिळणारं डोपामिन पर हे कमी होत जातं. म्हणून बरेचदा असं होतं, आपण पाहतो की मुलं एका विशिष्ट फेजमधनं जातात. सिनेमा पाहायचा, खूप सिनेमाचं वेड असतं. हम्म. हळूहळू हे आता आपल्या अनुभवावरनं की एक विशिष्ट वय झाल्यानंतर लक्षात येतं की हे तेच ते आहे, त्याच्यामध्ये काही बदल नाही आहे, फरक नाही आहे, सारखं आपोआप हळूहळू ते वेड कमी होत जातं. आपलं एक विशिष्ट वय होतं, त्याचं वेड होतं त्याला, त्याच्यानंतर त्याचं कमी होत गेलं. पण टॉलरन्स डेव्हलप होत गेला. हम्म. एक एक तर त्याचं फोलपणा लक्षात येणं, दुसरं म्हणजे मिळणारं डोपामिन कमी कमी होत जाणं वरचेवर, नाविन्य ओसरत जातं. मला इकॉनॉमिक्सची डिमिनिशिंग मार्जिनॅलिटी डिमिनिशिंग मार्जिनल युटिलिटी. हे अशा पद्धतीने कधी कळेल असं वाटलं नव्हतं मला. Wow. मला आता आपण अडिक्शन आणि या सगळ्या बद्दल बोलत होतो ना, तर एकतर म्हणजे ते अर्थात की चांगल्या गोष्टींच्या सवयीला आपण अडिक्शन नाही म्हणत, पण वाईट गोष्टींच्या सवयी परत परत करणाऱ्याला अडिक्शन म्हणतो. म्हणजे मला रोज ब्रश करण्याची सवय आहे, पण मी मला ब्रश करण्याचं अडिक्शन आहे असं नाही म्हणत. म्हणजे त्याच्याकडे बघताना खरं तर जे खरं तर मी रोज उठून सकाळी करतोय, मी रोज ब्रश करतो, पण आय एम अडिक्टेड टू ब्रशिंग असं नाही म्हणत. पण मी चहा असेल किंवा काय दारू असेल, सिगरेट असेल, ह्यांच्या व्यसनांना परत परत केलं जाण्याला अडिक्शन म्हणतो. तर ते सवयीचं अडिक्शन मध्ये कधी रूपांतर होतं? याच्यातही मी थोडासा एक मध्येच धूसर सीमारेषा आहे की ज्याच्यामध्ये चांगल्याही गोष्टीचं ॲडिक्शन म्हणता येईल. हां. एक उदाहरण देतो. हां, हां. फॅनॅटिकल बिहेवियर म्हणजे असं काही मी लोक पाहिलेले आहेत की सकाळी 6ला जाग आलीच पाहिजे, 6:30ला अंघोळ झालीच पाहिजे, 7ला पूजा झालीच पाहिजे, 8ला तो नैवेद्य काय हे झालाच असेल. हो. म्हणजे चांगली गोष्ट आहे खरं पाहिलं तर. हम्म. परंतु ते जर रुटीन बिघडलं तर ते माणसं बेचैन होतात. मग आता हो. सकाळी 6:30ला दारू प्यायची हुक्की येणं आणि याला सायकॉलॉजिकली एका पातळीवर हे म्हणता येईल की त्या चांगल्याही गोष्टीचा तुम्ही अतिरेक जर केला तर ते हां. वाईटच आहे एक प्रकारचं. हम्म. मग ती माळ फिरणारा आणि जो जप करतो त्याची माळ जर चोरल्या गेली, काढून घेतली त्याची, तर तो हम्म. बेचैन होतो. सिगरेट पिणारा जसं सिगरेट नाही मिळाली तर बेचैन होईल, तितकेच बेचैन ते होतात. या ठिकाणी असं म्हणता येईल की चांगलं काय आणि वाईट काय याची सीमारेषा थोडीशी धूसर होते. साधी गोष्ट आहे, कुठल्याही गोष्टीच्या अति आहारी जाणं ही ती सवय वाईट करणं आहे. ओके. त्या वेळी ते झालंच पाहिजे हा च जो आहे तो हम्म. जर तुम्ही स्वतःवर एक प्रकारचा एक कडक रूल केला तर मग तुम्ही त्याच्या आहारी गेला आहात. एक लक्षात घ्या,
चांगली आणि वाईट सवय. सवय, सवय आहे. आणि आत्ता मी जे उदाहरण दिलं, की हाही अतिरेक वाईटच आहे ना, की मला हो. ते त्यावेळेला माझ्या हातून ते झालंच पाहिजे आणि ते जरी त्याचा अल्टिमेटली आरोग्याला अपायकारक नाही आहे, तरी मनाची बेचैनी तर आहेच ती. हं. हं. तर मी असं मानतो, की शेवटी कसं आहे, की सवय जोवर तुमच्या कंट्रोलमध्ये आहे, तोवर ती सवय आहे आणि ती बदलता येते. ज्या क्षणी तुम्ही गुलाम होता आणि सवय तुमचा मालक होते. जोवर तुम्ही मालक आहात, हं. तोवर तुम्ही एखादी सिगारेट दिवसातून पिली म्हणून काही तुम्ही एकदम भयंकर झाले बाबा, अग्निहोत्री वगैरे असं काही नाही आहे. तुम्ही मित्रांबरोबर एखादा ग्लास घेतला, तर तुम्ही एकदम आडवे लोळायला लागले आणि दारू पिणारे झाले आणि एकदम आपल्या महाराष्ट्रामध्ये कसं आहे, की एका नाटकाचा प्रभाव 4 पिढ्या झाल्या अजून चालू आहे. एकच प्याला हे हो. नाटक. हं. त्याच्यामुळे एक काळ आता माझा जरी काळ असं म्हटलं, तर आता जरा स्वातंत्र्याचे वारे चांगले वाहतात आहेत. तो आमच्या नशिबी नव्हतं, की नवऱ्याने दारू पिली असं म्हटलं, की बायकांच्या समोर एकदम मी ती सिंधू झाली आणि नवरा सुधाकर. हो. आडवाच उचलून आणला त्याला असा. हे एका याने फरक नाही पडत काही, एवढं काही आहारी गेलेलं नाही, ते नाही. तर थोडक्यात सांगायची गोष्ट अशी आहे, की जोवर तुम्ही मालक आहात, हं. तोवर सवय हा एक नगण्य भाग आहे तुमच्या आयुष्याचा. ज्या क्षणी तुम्ही गुलाम झालात, मग ती चांगली असो की वाईट. हं, हं. हं. एक ब्रश आहे आणि तो तिथे दिसलाच पाहिजे आणि त्यानीच मी दात घासणार. मग तुम्हाला तो ब्रश नाही समजा हरवला, तो काही झालं, तर मग तुम्ही तर बेचैन झाले आणि तुमचं तर कामच बंद पडलं. हो. तर असं होता कामा नये. हा हा थोडासा याचा भाग झाला, सायकॉलॉजीचाच भाग झाला. अ, सवयीला तुमच्यावर तुमच्या सगळ्या जीवनाची सूत्र सवयीच्या हाती देऊ नका. हं. ती जर देत नसाल, तर ज्यांना आपण वाईट सवयी म्हणतो, त्या सवयी प्रसंगोपात मधून-मधून हातातून घडल्या, तर सुद्धा तुमच्या हाती सगळे वेग आहेत, रेन्स तुमच्या हातात आहे. तोवर ती सवय अनारोग्यकारक नाही आहे, फार वाईट नाही आहे, हं. बदलता येण्यासारखी आहे. हं. किंवा त्याचं ॲडिक्शनमध्ये रूपांतर झालेलं नाही. ॲडिक्शनमध्ये रूपांतर झालं नाही. हं. ॲडिक्शन म्हणजे तुम्ही मालक नाही राहिले, तुम्ही हं. गुलाम झाला. हं. हं. वाह! आणि मगाचा जो मुद्दा आहे, की खरं म्हणजे सिव्हिअरली ॲडिक्ट जे असतात, खूप दारू पिणारा सकाळी उठून त्याला दारू प्यावी लागते. कारण ते रात्रीची पिलेली जी आहे ते झोपेमध्ये त्याची ब्लड लेव्हल कमी होते आणि तो विड्रॉलमध्ये जातो आणि हं. सकाळी उठून त्यांचे हातपाय थरथर कापतात, त्यांना प्यावीच लागते. त्यांना फारसा आनंद नाही होत. त्याला विचारलं, "काय मिळतं तुला याच्यातून?" तो सांगेल तुम्हाला, की आनंद नाही होत, पण माझी थरथर कमी होते. तर आमच्याकडे पेशंट येतात, ते म्हणतात, की सोडायची आहे मला. का बरं सोडायची आहे? तर त्याचं मोटिव्हेशन समजलं पाहिजे ना आपल्याला, की खरंच त्याची इच्छा का बरं आहे? हं. तर तो असं म्हणतो, की मला याच्यातून काहीही आनंद मिळत नाही. मला माहीत आहे हे सगळं माझं बरबाद करते आयुष्य. पण मी काय करू? माझे हातपाय थरथर कापतात. बेचैनी हं. होते. मला हॅल्युसिनेशन्स व्हायला लागतात, झोप येत नाही. तुम्ही हे माझं बंद करा, तर मी दारू पिणं बंद करेल. मी आता केवळ हे कमी करण्यासाठी पितो आहे. वाह! त्याच्यामुळे काही काळानंतर डोपामाइन मिळेना असं होतं हो. त्याच्यातून. हो, वाह, वाह! फारच वेगळाच हो. पर्स्पेक्टिव्ह मिळाला याबद्दल, की हं. ॲडिक्शनमध्ये एक आपण नंतर त्याला त्या सबस्टन्सशी घेणं-देणंच नाहीये. हो. तो उलट स्वतःला वाचवायचा प्रयत्न करतो काहीतरी वेगळ्याच भयापासून. हो. कारण त्याला त्यातनं मिळणारं जे भय आहे ना, ते कदाचित माहिती आहे. म्हणजे हां. देवदासचा डायलॉग हं. कौन कम वक्त नशे के लिए पीता मैं तो हां. पीता हूँ ताकि सांस ले सकूं. आई गं! त्याला खरी भीती मरणाची गरीब आहे. म्हणायची अरे! बापरे! इतकं सुंदर वाचन केलं. अ, आता आपण हे सवयींबद्दल बोलत होतो ना, तर मग सवयी ठरवून कशा लावल्या जातात हं. आणि ठरवून त्या मोडल्या कशा जातात? मग मोडता येतात. कारण खूप लोकांचं खूप हे असतं ना, की सवयी लावता येतात कदाचित किंवा लागलेल्या असतात, पण त्यातनं बाहेर नाही पडता येत. म्हणजे ही सवय आहे, पण मी खूप म्हणजे लहान मुलांचं असतं ना, की लहान मूल एक थोडंसं दात पेन्सिल वाढत खात असतात असतं. किंवा सारखा तोंडात अंगठा चोखत असतात आणि मग मी ते पाहिलंय, की बोटाला कोरफड किंवा काहीतरी कडू लावतात आणि मग ते बोट प्लास्टिक. चोखणं बंद करतात किंवा ते खोटे अंगठे मिळतात हल्ली. तर ते असं काय करतात त्याच्यामुळे त्या सवयी मोडल्या जातात. पण ते लहान मुलांच्या बाबतीत पाहिले, सवयी मोडता कशा येतात, ज्या लागलेल्या सवयी आहेत आणि ते तर इव्हॅल्युएट कसं करता येतं मेंदूला पण. पोलिसांचं गुन्हेगारीचं एक मानसशास्त्र असतं, की चोर काय विचार करत असेल चोरी करताना.
किंवा गुन्हा करताना. हं. ती मोडस ऑपरँडी समजून घ्या, म्हणजे तुम्हालाही त्याच्या मागे-मागे जाऊन कळेल, की ही मग तो उलगडा करता येईल. हं. चोराच्या वाटा चोराला ठाऊक आपण असं म्हणतो. सवयीच्या बाबतीत तेच आहे. सवयी कुठल्या टप्प्यातून लागतात हे जर समजून घेतलं, तर तुम्हाला ते सगळे टप्पे माहीत झाल्यावर ते रिव्हर्ट करणं, त्याच वाटेने उलट परत येणं हं. हे सोपं आहे आणि त्याचं शास्त्र आहे. कुठलीही सवय वाईट किंवा चांगली हं. ही 4 टप्प्यांनी लागते. हं. सवयीकडे जाणारे हे 4 टप्पे क्यू, CUE, क्यू हा इंग्लिश शब्द आहे. हं. त्याचा अर्थ संकेत. तुमच्या नजरेला मोबाईल पडणं, हं. तुमच्या नजरेला डिशमध्ये ठेवलेल्या कुकीज किंवा काय जे असेल ते फास्ट फूड, जंक फूड पडणं, तुमच्या नजरेला सिगारेट पडणं, तुमच्या नजरेला दारूची बाटली दिसणं वगैरे, वगैरे. हे क्यू आहेत, संकेत आहे. जे तुमच्या म्हणजे तो एक प्रकारचा खटका आहे मेंदूचा, जिथे ते सुरू झालं. हं. हं. पुढचा क्रेव्हिंग. ते दिसल्याबरोबर क्रेव्हिंग म्हणजे तलफ निर्माण होते. तुमचा मेंदू आता रिसेप्टिव्ह आहे, त्याला ते पाहिजे आहे. हे पाहिजे असणं जे आहे, ज्याला आपण क्रेव्हिंग म्हणतो, ते न्यूरोनल लेव्हलवर होतं. नर्व्ह जे आहेत, त्याचे रिसेप्टर्स जे आहेत, ते मागतात ते, त्यांच्या शमनार्थ. क्रेव्हिंग म्हणजे तलफ, संकेत, तलफ. मग तुम्ही कुकी तोंडात टाकता, तुम्ही मोबाईल हातात घेता, तुम्ही ती क्लिप पाहायला लागता, हं. तुम्ही सिगारेट पेटवता, तुम्ही दारू पिता. हे सगळे जे आहेत ते प्रतिसाद, हं. काय म्हणता येईल त्याला, रिस्पॉन्स. रिस्पॉन्स. दिस इज युअर रिस्पॉन्स टू दॅट क्रेव्हिंग आणि दॅट क्यू. हं. आणि मग जे तुम्हाला मिळतं ते डोपामिन म्हणजे रिवॉर्ड, प्रतिफल. हं. म्हणजे क्यू, क्रेव्हिंग, रिस्पॉन्स, रिवॉर्ड. ही चेन ऑफ इव्हेंट आहे सवयीची. हं. चांगल्या सवयीच्याही बाबतीत आहे. तुम्ही ब्रश घेता, हे पेस्ट लावता किंवा ड्रायव्हिंग करता, तुम्ही गिअर टाकता, कम्फर्टेबली पट्टा लावता आणि छान तुम्हाला ड्रायव्हिंग करताना आनंद येतो. हे सगळं त्या सगळ्या ह्याच्यातून जातं. प्रत्येक टप्प्यावरती ते टप्पे उलट करणं आणि मेंदूला त्या टप्प्यावरती थांबवणं शक्य आहे. म्हणजे तुम्हाला सवयीतून बाहेर पडण्यासाठी 4 गेटवेज आहेत ते. ओह! क्यू, क्रेव्हिंग, रिवॉर्ड, रिस्पॉन्स, रिवॉर्ड. त्याला आम्ही म्हणतो CCRR हं. किंवा मराठीत त्याला म्हणता येईल संत प्रप्र. आता संत प्रप्र काय? संकेत, तलफ, प्रतिसाद, प्रतिफल, रिस्पॉन्स आणि रिवॉर्ड. हं. तर हे पुन्हा संताच्या गावी येण्यासाठी संत प्रप म्हणून तुम्हाला उलट. वाव. आता हे हे फार सोपी आहे मांडणी. क्यू मिळू नये म्हणजे ते दृष्टीस पडू नये, ही पहिली पायरी आहे. हं. तुमचं किचन जे आहे ते जंक फूडनी भरलेलं असलं आणि टेबलावर छान छान मांडून ठेवले असतील, तर तुम्ही कितीही संकल्प करा, तर तुम्हाला मोह होतोच पटकन तोंडात टाकायचा. हो. किचन साफ ठेवा, तिथे काही ठेवू नका. समजा तुम्ही थकून घरी आलात आणि बायकोनी काहीच केलेलं नाही आहे, पाण्याच्या बाटल्या आहेत फक्त घरी भरले नाहीच आहे, तर कुठे आता मग खाली उतरून 10:30 वाजता कुठे काय मिळणार आहे? तुमची हे कमी होत जातं. हं. म्हणून असं म्हणतात, की दारू जर सोडायची असेल, काही जणं आपल्या जवळच्या अगदी हाताच्या रीचवर स्टफ ठेवतात. ठेवू नका, घरी ठेवू नका. किंवा सिगारेट सोडणाऱ्यांना सांगतात, की नेहमी सिगारेट प्यायची असेल, ती एक सिगारेट जाऊन विकत आणावं लागली पाहिजे तुम्हाला. हं. डब्याचे डब्बे घरून भरून ठेवू नका. घरी भरून ठेवले, की मग बेगमी झालीस. मग त्याच्यापासून तुम्हाला वाचवणं अधिक कठीण होईल. हं. क्यू नजरेस पडू नये. मोबाईल फडतात वरती ठेवून द्या. तुम्ही जर आता आपण बोलतो आहोत आणि इथे मोबाईलची टुंगटुंग घंटी वाजली, की तुमचं लक्ष वेधल्या जाणारच. हो. विदिन रीच क्यू ठेवू नका, समोर ठेवू नका. साधी गोष्ट आहे. हो. Absolutely. त्याच्यामुळे हे जे 4 तलफ, मग आता ते नजरेस पडल्यानंतर तलफ येणार आहे. हो. तर दुसरा अनस्टॉपेबल हे आहे. तुम्ही एक गिअर टाकलेला आहे, आता ती निघाली गाडी. आता ती उतारावर चाललेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या स्टेप्स कठीण होत जातात. म्हणून आम्ही असं म्हणतो, की संकेत, तलफ, प्रतिसाद, प्रतिफल ह्यांना रिव्हर्ट करायचं असेल, तर संकेत अदृश्य ठेवा. तलफ जी आहे ती अनाकर्षक करा. ओके. त्याच्यानंतर मग प्रतिसाद, प्रतिफल हे
कठीण करा मिळणं तुम्हाला. जर चांगली सवय लावायची असेल त्याच्या उलट प्रोसेस करा. संकेत सादृश्य ठेवा. अदृश्य नाही, सादृश्य मुद्दाम दिसेल असं. उदाहरणार्थ तुमचा संकल्प आहे की जिम रेग्युलरली करायची, वॉक घ्यायचा, स्विमिंग करायचं, काय जे असेल. मी असं करायचो की रात्री झोपताना दुसऱ्या दिवशी मी मी स्विमिंग पूलची फी भरली आणि 6 महिने गेलोच नाही. मग एक दिवशी मला असं वाटलं की आपण एवढी महागीची फी भरून ठेवलेली आहे, आपण जात नाही आहे. का बरं? सकाळी कंटाळा येतो. काय कंटाळा येतो? उठल्याच्या नंतर ते स्विमिंगची टोपी कुठे पडलेली आहे, तो चष्मा कुठे पडलेला आहे, ते बूट कुठे आहेत, ते कुठे आहेत. सकाळी तो मग पटकन दिसलं नाही, ते मोटिवेशन कमी होत जातं. रात्री झोपताना टेबलावरती समोरच एका ओळीने सगळ्या वस्तू मांडून ठेवा. उठल्याबरोबर ते पटकन मिळेल असं दिसल्याच्या नंतर मोटिवेशन वाढतं. सादृश्य चांगल्या गोष्टींसाठी. अभ्यासाची सगळी पुस्तकं मांडून ठेवलेली आहे, वह्या वगैरे सगळ्या काढून ठेवलेल्या आहेत, तर तुम्हाला पटकन जाऊन बसायचंच काम आहे फक्त. हिंड्रन्सेस कमी करा बेसिकली. हिंड्रन्सेस कमी करा. गव्हर्नमेंटची अशी एक पॉलिसी आहे. आता जसं अल्कोहोल ॲडिक्शन हा एक मोठा प्रॉब्लेम आहे, सिगरेट ॲडिक्शन मोठा प्रॉब्लेम आहे. सिगरेट ॲडिक्शननी शेकडो लोक, हजारो लोक लिव्हर कॅन्सर, आपलं लंग कॅन्सरनी मरण पावतात. अल्कोहोलची ॲडिक्शन, अल्कोहोल हे असं आहे की ते ॲडिक्शन एकाचा बळी नाही घेत, पूर्ण कुटुंबाचा घेऊन टाकतो. पुढच्या पिढ्यांवर परिणाम होतो. तर मल्टी प्रॉंग्ड अटॅक म्हणजे फक्त त्याचं उपचार करणं गोळ्यांनी किंवा डॉक्टरचं असं नाही आहे. प्रचार झाला पाहिजे. म्हणून आता जी नवीन गोष्ट इंट्रोड्यूस झालेली आहे ती खूप उशिरा झाली. ती वर्तनवादी जे लोक आहेत त्यांनी आधीच सांगितलेलं होतं की साधं ऑब्नॉक्शस त्याच्यावरती फोटो छापा. ते विकत घेताना नको वाटेल. ते असे तोंड वगैरे बिघडलेले, खराब झालेले, ह्याच्यात तंबाखूच्या याच्यावर वगैरे देतात. कमीत कमी एक 10-20% लोक तर त्या यांनी रिपल्स होऊन घेणार नाहीत. पहिले जे सिगरेटचे पाकिट अत्यंत अट्रॅक्टिव्ह आणि छान यायचे, आता ते तुम्हाला एक 2 मिनिटात तर तुम्हाला तो चरका बसतो की नको, हे असं होऊ शकतं. आणि खूप ॲडिक्ट असतील ती गोष्ट वेगळी आहे, परंतु 100 मधले 10 लोक जरी त्याच्यापासून रिपल झाले तरी सुद्धा पुरेसं आहे. नवीन येणारा तरी त्याला हिंड्रन्स तयार झाला. हिंड्रन्स ठरतो. टी व्हीवर जाहिरात करू देत नाहीत. आता ते करणारे बरोबर ते त्या नावाचा सोडा वगैरे विकतात, पाणी विकतात आणि ती जाहिरात पोहोचवतात. परंतु तरी रिस्ट्रिक्शन्स आहेत त्याच्यावरती. म्हणजे जे ॲडिक्ट आहे त्यांना आपण काही करू शकत नाही. जसं कबीराचा एक दोहा आहे, तो असं म्हणतो की समाजाची अशी परिस्थिती आहे की दुधाचे आणि दह्याचे हंडे डोक्यावर घेऊन गल्लोगल्ली हिंडावं लागतं विकायला. दारूच्या दुकानाची जाहिरात करावी लागत नाही. उद्या जर ड्राय डे असेल तर आजच लाईन लावून स्टॉक घेऊन ठेवण्या इतका उत्सुज्ञपणा माणसं दाखवतात. कोणी केलेली आहे का दारूचं दुकान कुठेही ठेवा, गल्लीत, कचऱ्यात, उकिरड्यावरती, गावाच्या बाहेर, त्याला जाहिरात करावी लागत नाही. कारण वाईट गोष्टींकडे टेंडन्सी जास्त असते. परंतु कमीत कमी तो हिंड्रन्स तरी होतो. म्हणून तुम्ही ठराव केला आणि त्या गावामध्ये एकही दुकान नसलं तर कमीत कमी त्या माणसाला मग तेवढी त्याची तलप अनावर हे क्रेविंग पाहिजे की तो दुसरीकडे जाईल, दूर आणि घेईल. जे बॉर्डरलाईन लोक आहेत ते तरी कमीत कमी त्याच्यापासून दूर राहतील. सो क्यू, क्रेव्हिंग, रिवॉर्ड आणि रिस्पॉन्स आणि रिवॉर्ड या प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला सवय कशी जडते तशी ती रिव्हर्ट करण्याचे तंत्र ह्या 4 स्टेप्स देतात. आता आपण हे पण बोलत होतो ना की ह्या 4 पद्धतीने ती लागते. या सगळ्याचा कालावधी म्हणजे टाइम प्रोसेस कशी प्रत्येक सवयीची वेगळी असू शकते आणि सगळ्या सवयी रिव्हर्सिबल असतात का? म्हणजे काही गोष्टी अशा असू शकतील ना की त्या स्वभावाचाच भाग बनून गेलेल्या आहेत. म्हणजे मला हे पण विचारायचं होतं, सवयी आणि स्वभावांचं काही कनेक्शन. कारण खूप लोकांच्या स्वभावात त्या सवयी उतरतात. म्हणजे मगाशी रागाचं आपण उदाहरण घेतलं ना की एखादी गोष्ट नाही आवडली की राग व्यक्त करणं व्यक्तीचा स्वभाव बनून जातो. खरं तर त्या गोष्टीवरती ती रिॲक्शन म्हणून त्याला पाहिले तर त्याचं स्वभावात आणि हेच की त्या रिव्हर्सिबल असतात का आणि त्याचं स्वभावात कसं रूपांतर होतं आणि तरी त्या सगळ्याचा टाइम फ्रेम काय असू शकतो? प्रत्येक वस्तू, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक सिच्युएशन किंवा सवय जी आहे तिचं वेगवेगळं टाईम आहे. उदाहरणार्थ मी आता व्यायामाचं उदाहरण दिलं. फिटनेसची सवय लागण्यासाठी तुम्हाला किमान 1 महिना, म्हणजे असं म्हणतात की 1 जानेवारीला जे लोक संकल्प करतात, 1 फेब्रुवारीला जर मोजले तर 60% लोक उरतात, फक्त 7% की जे खरं ते कंटिन्यू करतात. बाकी सगळ्यांचे संकल्प तुटून जातात.
त्याला अनेक कारणं आहेत, वेगवेगळे कारणं आहेत आणि असं म्हणतात की पेथिडीन, हेरॉईन हे इतके सिव्हिअरली ॲडिक्टिव्ह आहेत, की तुम्हाला तिसऱ्या इंजेक्शनला त्याची सवय लागू शकते. बापरे! हो. सिव्हिअरली. हो. म्हणजे ते ब्रेन केमिस्ट्रीशीच असे खेळतात, की ते सिव्हिअरली ॲडिक्ट होऊन जातात लोक त्याच्याशी. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या हे वेगवेगळे आहेत. पण एक गोष्ट किमान 7 दिवस तुम्ही सातत्याने करत राहिला, तर ती सवय होण्याकडे तिची टेंडन्सी वाढत जाईल. 7 दिवस तुम्ही रोज सकाळी 6ला उठायचा संकल्प केला आणि उठलात, हं, तर 80% चान्सेस आहे, की 8व्या दिवशी तुम्ही निश्चित उठाल. हं. हं. म्हणजे जसं आपण म्हणतो की आपल्या शरीराचं चक्र जे आहे ते रिसेट व्हायला 7 ते 8 दिवस लागतात. अ, असा सवयीचा वेगवेगळा कालावधी आहे आणि अर्थातच ही गोष्ट क्लिअर आहे की चांगली सवय लागायला वेळ लागणार वेळ आहे. लागतो. त्याच्यामुळे तो भाग वेगळा आहे. ह्याला काही गरजच नाही आहे सवय लागायची वेळ वाट पाहायची की स्मार्टफोनची मला स्मार्टफोनची सवय लावून घ्यायची आहे बरं छान छान क्लिप्स पाहायची. तिला काही एका मिनिटात लागते ती. त्याला काही फार कालावधी लागणार हं, नाही आहे. कारण त्यासाठी त्याला काही करायचंच नाही आहे काही. चांगल्या सवयींच्या बाबतीत हे हं. आहे. हे असं म्हणतो की आपण 7 दिवसात मोटार शिकतो माणूस. हं. ऑन एन ॲव्हरेज 4-5 दिवसामध्ये जुजबी मोटार चालवणं त्याला येतं. सायकल चालवणं येतं. हा सगळा चांगल्या सवयींचा भाग आहे. आणि हा त्याच्यात मी दुसरं एक मांडतो की चांगल्या सवयीचा संकल्प हं. काय आहे? लोक असं म्हणतात की आम्ही पहिल्या दिवशी उत्साहाने जातो. दुसऱ्या दिवशी मी आता 1 जानेवारीला संकल्प केला की रोज सकाळी 6ला उठायचं, जिमला हं. जायचं, स्विमिंगला जायचं किंवा वॉकला जायचं किंवा माझं एक उद्दिष्ट ठरवलं मी की मला 5 किलो वजन कमी हं. करायचं आहे. सुरू केलं. हं. दुसऱ्या दिवशी अर्धे लोकं गळतात. हं. त्यांना गळलेल्यांना विचारलं की "का तुम्ही नाही आलात?" तर लोक बहाणे सांगायला सुरुवात करतात आणि त्यातल्या काही जेन्युइन कारणं असतात. त्या अमक्या-टमक्याचं लग्न होतं, सकाळी 7चाच मुहूर्त होता, मग पहिले तिकडे जावं लागलं वगैरे. हं. इथपासून ते रात्री उशिरा आलो, आय कांट अव्हॉइड वर्क आणि त्याच्यामुळे 12 वाजले झोपायला, सो आय कुड नॉट वगैरे, वगैरे जे काय असेल ते. आय-टी क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक लोक असतात. तिथे बेटाईम आवर्स आम्हाला हे हं. करावं लागतात. त्याच्यामुळे रोज सकाळी जाणं शक्य नाही आहे. त्या सगळ्यांना माझं एकच उत्तर आहे. जोवर तुम्ही आपल्या आयुष्याची प्रायोरिटी ती करत नाही, तोवर ती सवय, चांगली सवय लागणं आणि वाईट सवय तुटणं शक्य नाही. तुम्ही तिला आपल्या आयुष्यात किती महत्त्व देत आहात, याच्यावर हा सगळा खेळ आहे. मी स्वतः काय सवय लावून घेतली, की सकाळी जिमला जायचं, हं. सायकलिंगला जायचं, जे मी करतो. आणि मी सामान्यच माणूस आहे त्या दृष्टीने आणि माझ्यासारखे इतर अनेकही असतील, की ज्यांना लागलेल्या आहेत चांगल्या सवयी. ती अशी आहे, की काहीही झालं तरी चालेल. मी फक्त एक अर्धा किलोमीटर चालवेल, 500 मीटरच चालवेल. पण मी सकाळी 6:30ला 7ला जे काय असेल त्या एक 15-20 मिनिटं, अर्धा तास इकडे-तिकडे हो. सायकल चालवल्याशिवाय राहणार नाही. हं. हं. मग मला 7 वाजता गावाला निघायचं आहे आणि तर मी 1 तास अगोदर उठेन आणि मी थोडंसं फिरून येईन. हं. पण ती तुटू नाही देणार सवय. हं. टिल यू गिव्ह हायेस्ट प्रायोरिटी टू व्हॉट यू आर गोइंग टू चेंज, यू कॅनॉट म्हणजे डेव्हलप अ गुड हॅबिट. हं. लोक प्रायोरिटी देत नाहीत हं. आणि इतर अनेक गोष्टी सांगतात. बरं समजा कोणा नातेवाईकाचं लग्न आहे आणि तुला जाणं भाग आहे. 1 तास अगोदर उठणं. जर करायचंच असेल ते. रात्री 12ला झोपला, ठीक आहे. 2 वाजले झोपायला, ठीक आहे. थोडं अर्धा तास उशिरा उठ. पण ते केल्याशिवाय राहू नको. सो ती चाकोरी तयार होते. मेंदूची चाकोरी तयार करायची आहे ना, मग ती मेंदूला ती सवय लावली पाहिजे. हं. हं. हा हा प्रश्न प्रायोरिटीचा आहे. मग बापरे! तुम्हीच तुमच्या संकल्पांना महत्त्व देत नसाल, तर दुसरं कोण देणार आहे? तुमचा मेंदू तर देणारच नाही. मला पुढचा प्रश्न विचारायचा होता याचवरती, की वयाचा काही मुद्दा असतो का? सरांनी ह्यातच उत्तर देऊन टाकलं. मला असं झालं, की मला सवयीच लावता येत नाही. मी आय गेस काय 10वी-12वी नंतर जे काही शिकलो त्याच्यानंतर मला वाटत नाही, की मी नवीन कुठली सवय लावू शकलोय स्वतःला. फार हं. फार तर गाडी शिकवणं ही जर सवय धरायची तर ती एक लेटेस्ट सवय लावली. ते सोडल्यास मला लक्षात आलं, की म्हणजे ती प्रायोरिटी करणं गरजेचं आहे आयुष्यात. सकाळी उठून लवकर जाणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय मी सर्व्हाईव्ह नाही होणार. हे केलं तरच ते होणार. अगदी, अगदी. म्हणजे मी माझा एक मित्र पाहिला, 90 वर्षाची आजी वारली. हं. आजी 90 वर्षाची होती, एक्सपेक्टेड होतं, सगळं हे होतं. तर त्या दिवशी तो पठ्ठा सकाळी गुपचूप सायकल चालवून आला
आणि मग काही जणांनी ते पाहिलं आणि त्यांना ते ऑड वाटलं. हं. अंत्यविधी 12 वाजता आहे ना, दुपारी अजून नातेवाईक वगैरे यायचे आहेत. माझी सवय मी का मोडू? हो. सो यू यू हॅव टू गिव्ह दॅट प्रायोरिटी. तर हं. तुमचं जे महत्त्व तुमच्या मनात त्याच्याबद्दल आहे, त्याच्यावर त्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. आपण आता रिव्हर्सिबल पण असतात का सवय याच्याबद्दल बोलाल? म्हणजे असं काही असतं का, की जे कायम तुमच्या सोबतच म्हणजे असं सगळ्या सवयी एकतर रिव्हर्स करता येतात का? म्हणजे त्या सवयी अनसवयी असं काही असतं का? नाही, नाही. रिव्हर्सिबल सगळ्या सवयी आहेत. आपल्या ठरवण्यावर आहे ते. आणि शेवटी काय आहे, मी एक महत्त्वाची गोष्ट मला जी भावली ती सांगतो ती अशी आहे, की वन कॅनॉट बी परफेक्ट. अनेकदा सवयी मोडण्यामागे किंवा नवीन सवयी लागण्याचं जे फेल्युअरचं कारण आहे, अपयश येण्याचं कारण हे आहे, की तुम्ही परफेक्शनिस्ट व्हायचा प्रयत्न करता. नाही, मी रोज सकाळी 6:00ला उठायचं म्हणजे 6:00ला उठलोच पाहिजे आणि 6 वाजून 10 मिनिटांनी किंवा 6:30ला एखाद्या दिवशी उठत असेल तर आय एम अ फेल्युअर असं म्हणता कामा नये. हं. तुम्ही चांगल्या सवयी जडण्यामागे जे काही तुमचा नियम आहेत तुमचे, त्या नियमामध्ये थोडं स्वतःला क्षमाशीलतेच्या दृष्टीने पहा. थोडंसं प्लस मायनस 10-20% इकडे-तिकडे 70% जरी तुम्ही अचीव्ह करू शकत असाल, हं. तरीसुद्धा तुम्ही सफल आहात. लक्षात ठेवा, सवय तुमचा गुलाम तुम्ही सवयीचे गुलाम होता कामा नये. हं. चांगली असली तरीसुद्धा. याचं कारण असं की वन्स इन अ व्हाईल तुम्ही पार्टीत गेलात. नाही, नाही, मी अजिबात नाही म्हणजे ठीक आहे ना, पार्टीमध्ये एखादा गुलाबजाम खाल्ला किंवा हे, स्वतःला सवलत द्या. हं. कशाचेच गुलाम होऊ नका. हं. चांगल्या सवयीचे गुलाम होणं हे रिजिडिटी आहे. आणि आपण पाहिलेलं असं लोक ते आता कडक प्रिन्सिपलचे लोक असतात. नाही, नाही, अजिबात चालत नाही मला. हां, हां, हां. आता तुम्ही कोणाच्या घरी जेवायला गेलात. म्हणजे आमच्याकडे मी ते हमखास पाहतो. काही जण जे सगळे एक 4 जणं असतात त्याच्यापैकी 3 जणं चहा पिणारे असतात. हं. नाही मला कॉफी लागते. आता एवढ्या याच्यासाठी कुठे ते कॉफी नसेल त्यांच्या घरी तर कुठे नाही. मी फक्त कॉफी पितो. अरे प्या ना चहा एक दिवस काय फरक पडतो? कॅफीनच आहे ना ते. हां. एक वेगळेपणाचं महत्त्व स्वतःचं अधोरेखित करणं असेल किंवा आहे. एक काळ असा होऊन गेला, की ज्या काळी ते आचार्य वगैरे मंडळी होती. फार सुंदर किस्सा हं. सुनीताबाईंनी आपल्या पुस्तकामध्ये दिलेला आहे, की ते आचार्य आले त्यांच्याकडे. हं. पु. ल. आणि सुनीताबाई ज्यावेळी मला वाटतं चाळीसगावला ते कॉलेजमध्ये प्रिन्सिपॉल हं. होते आणि तर ते म्हणाले, की आधी निरोप गेले. काय-काय लागतं त्यांना? खजूर लागतं, मध लागतो, पपई लागते, काय हं. जे असेल ते आणि गाईच्या दुधाचं केलेलं दही लागतं. आता चाळीसगावसारख्या ठिकाणी गाईच्या दुधाचं दही कुठून आणायचं? गाईचं दूध घेतलं, त्याचं दही केलं. तर जेवताना त्यांनी विचारलं, "गाईच्या दुधाचं आहे ना?" तर सुनीताबाईंनी उत्तर दिलं, की "हो, गाईच्या दुधाचंच दही आहे, पण विरजण मात्र म्हशीच्या दह्याचंच लावलेलं आहे." कारण मूळ विरजण लावायला गाईचं आधीचं दही कुठून आणणार आहे? रिजिडिटी. चांगल्याही सवयीचा गुलाम होणं ही चांगली गोष्ट नाही आहे. त्याच्यामुळे सवयीचा गुलाम होऊ नका. हं. स्वतःला सवलत द्या. हं. यू मे नॉट डू इट दॅट वे एव्हरी टाईम. हं. आज नाही, आज माझी बॉडी नाही म्हणते आहे सकाळी उठायला. लिसन टू युअर बॉडी आणि कंटाळा आलेला आहे, नको वाटतं आहे. इट्स ओके वन्स इन अ व्हाईल. कारण तुम्ही उद्या जोमाने सकाळी उठणार आहात, ते करणारच आहात. त्या रिजिड याच्यात टाकू नका, की "अरे रे रे रे! माझा संकल्प तुटला आणि अरे रे रे! माझा नियम तुटला आणि आता हं. मी फार मोठं घोर पाप केलेलं आहे." अजिबात नाही. त्याच्यामुळे कशाच्याच बंधनात स्वतःला न टाकणं, कुठल्याच सवयी न मोडण्यात आणि सवयी करण्यामध्ये हेही बंधनच आहेत. त्याच्यामुळे त्या त्या बंधनात मांडू नये स्वतःला. फ्लेक्सिबिलिटी हं. माणसाला आयुष्यात जरुरी आहे. आपण आता स्वभावाबद्दल पण हां. बोललो, की काही हं. वेळेस त्या सवयी ना तुमच्या स्वभावाचा भाग बनून जातात. म्हणजे हेही कळत नाही, की कदाचित ही गोष्ट स्वभावच बनली आहे आणि मी ती सवय होती, पण त्याचा स्वभाव कधी झालेला नाही. हं. रिएक्शनची सवय लागून जाते, की हे बघितलं की मी चिड-चिड करतो. हं. तुला माहिती आहे ना, हे मी बघितलं चिड-चिड करतो हां. हं. आणि तो आपण स्वभावात म्हणजे रादर मला माहिती आहे, की मी काही-काही गोष्टींच्या बाबतीत मी त्या टॅक्टिक आता बोलल्यावरतीच लक्षात आलं, की काही-काही गोष्टींच्या बाबतीत मी टॅक्टिक केलं. तुम्हाला माहिती आहे ना, मला हे आवडत नाही. मग का केलं? हं. स्वभाव म्हणजे शेवटी काय आहे सवयींचा समुच्चय म्हणून म्हणजे माणूस आहे. नाही बाबा मला नाही चालत असं, मी असं नाही वागत. हां, हां, मी बिलकुल ते
थोडक्यात म्हणजे तुम्ही तुमचे बंधनं तयार करून घेता, तुमचे कुंपणं तयार करून देता आणि तुमचं तुम्ही काय म्हणता ते फॉर्मॅट तयार करून घेता. हं. मग कधी-कधी असा प्रश्न पडतो, की हा याने करून घेतलाय म्हणून हा तसा वागतोय, की तसा वागतो म्हणून आपण याला याची सवय आहे असं म्हणतो. कार्यकारण भाव नाहीसा होऊन जातो. शेवटी जसं आपण म्हणतो, की काटेकोरपणा आहे, हं. नियमितपणा आहे. याचेही बंधनं एकदा निर्माण झाले त्या सवयीचे, की मग तुम्ही ते तुमचं काय म्हणता येईल त्याला रिजिडिटी आली हं. स्वभावामध्ये. रिजिडिटी स्वभावात येऊ देता कामा नये. त्याच्यासाठी फ्लेक्सिबिलिटी आणि एकदा माणसाने आपल्या सवयीचं विश्लेषण सुरू केलं, की माझे क्यू काय, क्रेव्हिंग काय, मी कशासाठी हे करतो आहे, की आपोआप मग तो इंट्रोस्पेक्शनची काय म्हणतात चिंतनाची सवय लागली, हं. की माणूस त्याच्यातून दूर होतो. मग मी असंही म्हणेल कधी की तुम्ही ही वाईट सवय आहे, चांगली नाही आहे. पण तुम्ही ती कॉन्शियसली जर करता आहात, तर तुम्ही त्याचे गुलाम होणार नाही. हं. सजग व्हा, जागृत व्हा. सगळ्यात मोठा गुण जर माणसात कुठला आला पाहिजे, तर जे करता ते जागृतीने करा. आता मला हं. डायबिटीस आहे आणि मला मिठाई सोडली पाहिजे, मी खाल्ली नाही पाहिजे. पण मग एक दिवशी मोह होतो. वर्षातून एखाद दिवस असा उगवतो, की खूपच सुंदर बनलेली बर्फी आहे किंवा काहीतरी आहे. जागृत होऊन खा, ज्याला आपण माइंडफुलनेसनी म्हणतो. हं, हं. 2 गोष्टी होतात. एक तर तुम्ही लिमिटेड खाता. हं. हं. तुम्ही कुठलाही काय म्हणता येईल त्याला अपराधभाव न येता करता. म्हणजे काय ते थोडीशी बर्फी खात आहात किंवा पेढे खात आहात, तर ते चांगल्या मनाने खा. थोडंसं जे काही असेल ते अंगाला लागेल तेवढ्यापुरतं जे काही बरं वाटायची इच्छा असली ती तुमची पूर्ण होईल. हो. अपराधभाव मनात ठेवायचा आणि करायचं. मग नंतर खंत करायची. नंतर मग गिल्ट कॉम्प्लेक्स तयार होतो. या सगळ्या ह्याच्यातून जाण्याची काही गरज नाही आहे. हं. पुन्हा तेच वाक्य. सवयीचे गुलाम तुम्ही होऊ नये. सवयीवर तुम्ही स्वार व्हा. आणि मग ते स्वार होऊन सजगपणे जर करत असाल, तर त्याच्यामध्ये फार काही वाईट नाही. हं. माइंडफुलनेस हे खूपच चांगलं वाटतं, की हं. एखादी गोष्ट करत असेल तर ठीक आहे. ओके. ते जागरूकपणे केलंत, मन भरून केलंत, शांतपणे केलंत, तर ते सेल्फ लिमिटिंग होतं, हाताच्या बाहेर जात नाही. हं. हं. आता आपण आमोद आणि तृप्ती बोललो हं, ना, तर हं, मला हे विचारायचं होतं, की मोटिव्ह एखादी गोष्ट हं. सवय लागण्यामागे किती महत्त्वाची आहे आणि ते कसं? कारण इंटेंट. हां, इंटेंट म्हणजे त्यातनं काय मिळतंय हे काही वेळेस लोकांना क्लिअर असतं, काही वेळेस क्लिअर नसतं. म्हणजे आता दारू पिणाऱ्यांचं जर उदाहरण घेतलं, हं. तर 2 पेग नंतर थांबणारे ते फक्त ते 2 पेगसाठी पीत असतील. हं. जास्त दारू पिणारे त्याच्यानंतर चढणाऱ्या नशेसाठी पीत असतील. हां, तर त्याच्यामुळे पहिल्या 2 पेग इतक्या लवकर संपवायचे, की नंतरच म्हणजे डायरेक्ट चढायला होईल आणि मग त्याच्या म्हणजे प्रत्येकाचा मोटिव्ह एखादी गोष्ट करण्यासाठी आणि त्याचं सवयीत कसं पर्क्युलेशन होतं. मी मघा सांगितलं ना तुम्हाला, ते ठराविक लेव्हलच्या नंतर तुम्हाला आनंद होत नाही त्याचा. त्याचा वाईट इफेक्ट सुरू होतो. तो बिअर कर्व्ह जो आहे तो बेल हं. शेप्ड आहे. कारण द मोर द अल्कोहोल, द मोर प्लेजर हे खरं नाही आहे. हे सगळ्याच बाबतीत आहे. अति पैसा म्हणजे पैसा तुम्हाला विशिष्ट काळापर्यंत आनंद देतो. त्याच्यानंतरचा पैसा हा फक्त गठ्ठ्यावर गठ्ठे असतात. त्यांनी वेगळा आनंद नाही मिळत. मग तो अंबानी असो. बरं हे वाक्य माझं नाही आहे. लक्ष्मी मित्तलचं आहे जो स्टील जायंट आहे. तो म्हणतो मनी आफ्टर सर्टन लिमिट डज नॉट गिव्ह यू प्लेजर. इट्स नॉट गोइंग टू मल्टिप्लाय. पीपल आर हॅपी टिल दे कम अबाउव्ह पॉवर्टी. आफ्टर दॅट मनी लुजेस इट्स रिलेशनशिप टू प्लेजर ऑर हॅपीनेस. त्याच्यामुळे मग ते उद्दिष्ट काय आहे? हे करणं आहे. ते जास्तीत जास्त रिचवणं नाही आहे. हं. हं. हो. उद्दिष्टाची गडबड झाली. त्याच्यामुळे असं म्हणतात, की चांगल्या सवयी, वाईट सवयी. शेवटी गोल सेटिंग काय आहे ते तुम्ही ओळखून घेतलं पाहिजे. हं. म्हणून चांगल्या सवयीसुद्धा तुमचं गोल सेटिंग काय आहे? तुम्ही उद्दिष्ट काय निर्माण केलेलं आहे, की तुम्हाला 10 किलो वजन कमी करायचं आहे. 10 किलो वजन कमी केलं तुम्ही, नंतर काय? हं. तुम्ही जोवर तो त्या उद्दिष्टाकडे जाणारा प्रवास आनंददायी करत नाही, प्लेजरेबल करत नाही, तोवर त्या उद्दिष्टाला काही अर्थ नाही आहे. हं. उद्दिष्ट हवं, कारण ती तुम्हाला दिशा देते. काय करायचं आहे तुम्हाला? व्हॉट इज युअर टार्गेट? 10 किलो वजन कमी करायचं आहे. पण मग तो जो प्रवास आहे रोजचा, मग ते अधूनमधून आणि नेहमी सवयीच्या बाबतीत चांगल्या वाईट सगळ्या, हं. तुम्ही आपला प्रोग्रेस नोंदवत गेले पाहिजे. ओके. एक स्टार चार्ट तयार करा, एक हं. कॅलेंडर तयार करा. चांगल्या सवयी लावायच्या आहेत किंवा हं. वाईट सवयी सोडायच्या आहेत. हं.
मी आज फक्त 4 सिगारेट पिल्या, मी आज फक्त 3 पिल्या, मी आज 7 पिल्या. ओके, मी आज 2च पिल्या. तुम्ही जेव्हा महिनाभराचं कॅलेंडरवर आखाल आणि तुम्ही 15-20 दिवसानंतर, महिन्यानंतर आपला प्रोग्रेस पाहाल, तर दॅट इटसेल्फ बिकम इन्सेंटिव्ह, ओके. की हो. हो, मी दिवसाच्या 15 प्यायचो ते मी आता दिवसाच्या ॲव्हरेज 7वर आले 8वर आलेलो आहे. दॅट हम्म. बिकम्स अन इन्सेंटिव्ह. लिखित शब्दावर लोक जास्त विश्वास ठेवतात. तुम्ही लिहून काढा तर ते जास्त लक्षात राहतं आणि त्याच्यावर तुमचा आपोआप तुमचं एक रेकॉर्ड तयार होतं. हम्म. हा कमी झालेल्या आहेत माझ्या बहुतेक, आता मी तेवढ्या नाही घेत. तुम्ही रेकॉर्ड ठेवा ना, तो हम्म. रेकॉर्ड तुम्हाला सांगेल तुमच्या उद्दिष्टाच्या किती जवळ आलात. तेच इन्सेंटिव्ह होईल. माणूस हळूहळू बदलत जातो, एका दिवसात शक्य नाही आहे ते. त्यात अनेक फेल्युअर्स येतात, परंतु अपयश येऊन सुद्धा विश्वास ठेवणं की ठीक आहे 70% अचीव्ह केलं. इलेक्शन जिंकायला सत्तेवर कोण पक्ष येतो, 51% मिळाले मार्क की झालं, संपलं. 51% वोट 100% वोट्स मिळवण्याची गरज नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही 51%वर आलात की तुम्ही जिंकलात. हळूहळू म्हणून प्रोग्रेस नोंदवत राहा आणि तुम्ही कणाकणाने बदलता. हम्म. अचानक कोणीही बदलत नाही, एका रात्रीत कोणीही बदलत नाही. सवय कशी लागली, हळूहळूच लागलेली आहे. हम्म. Correct. तशी अनडुईंग सुद्धा हळूहळूच होत हळूहळूच जाईल. होणार. हळूहळू. हा. आणि नेहमी हे लक्षात ठेवा, डिटॅचमेंट फ्रॉम द गोल. 10 किलो वजन कमी करणं हे उद्दिष्ट आहे. त्या उद्दिष्टाकडे वाटचाल जी आहे ती आनंददायी झाली पाहिजे हम्म. आणि प्रयत्न हा माझी आयडेंटिटी बदलण्याचा पाहिजे. म्हणून हम्म. मला चहा सोडायचा आहे, मी खूप चहा पितो आणि मला चहा सोडायचा आहे आणि मी आलो इथे आणि मी म्हटलं की हां, तुम्ही चहा घेणार ना? नाही, मी काय जरा आता चहा कमी करण्याच्या याच्यात आहे, मला नको. हे गुळमुळीत आणि भोटम वाक्य झालं. हे हम्म. नाही, सॉरी, मी चहा घेत नाही. तुम्ही जोवर हे म्हणत नाही तोवर तुमचं जे गुळमुळीत वाक्य आहे, म्हणजे मिळालं तर चालेल पण जरा नको माझं, म्हणजे तुम्ही द्विधा मनस्थितीत आहात. हो. समोरच्याला ट्रिगर करते, आग्रह कर. कॅटेगराईज करा, कारण तुमची आयडेंटिटी चहाबाज आहे. तुम्ही चहाबाज आहात आणि तुमच्या आयडेंटिटी सोडायला तुम्ही तयार नाहीत. काय आहे, सोडायची आहे जरा, पण म्हणजे आजकाल घेत नाही मी फारसं. हे एखादा घे, तू ड्रिंक घेतो ना तू? मी काय, मला आजकाल जरा जास्त झालाय ना, बायको कटकट करायला लागली आहे ना, सोडायची आहे. अरे म्हणा ना की मी टी टोटलर आहे, मी नाही घेत. अरे तू तो पूर्वी असा कोणी म्हणणारा भेटला तेव्हा होतो, आता नाही. आता मी निर्व्यसनी आहे. सॉरी, मला नाही चालत. असं म्हणत नाही तुम्ही तोवर त्याचा अर्थ सुप्त हेतू तुमचा तोच आहे अजून. तेव्हा हम्म. कॅटेगराईज करा आणि स्वतःची आयडेंटिटी बदला की मी टी टोटलर आहे, मी अजिबात दारूला शिवत नाही. असं डिक्लेअर कराल तर तुम्हाला कोणी ऑफर करणार नाही. हम्म. जर तुम्ही म्हणाल की हां थोडंसं जरा, पण आता आजकाल जरा नको, नाही मग पुढचा लगेच आग्रह करतो. आग्रह करणारे तर असे पिसाळलेले असतात. हे कधी याला पाचतो एकदा या घशात तेव्हा त्यांच्यासाठी तो रिवॉर्ड पॉइंट असतो. हां, गोल, उद्दिष्ट, त्याच्याकडचा प्रवास आणि तो करणारा माणूस, माणसाची आयडेंटिटी. तुम्हाला तुमची आयडेंटिटी बदलायची आहे. हा एक नंबरचा दारूबाज आहे इथपासून, हा अतिशय निर्व्यसनी माणूस आहे, ही आयडेंटिटी तयार करायची आहे का? मग ते पहिले मांडा. हम्म. म्हणून नेहमी सवयी बदलताना उद्दिष्ट, प्रवास ह्याच्यापेक्षा जास्त मला माझी ओळख कशी करायची आहे, करून द्यायची आहे, माझी ओळख अशी निर्माण झाली पाहिजे, हे करण्याकडे कल पाहिजे. कारण ते हम्म. कोर नाही बदलत तर हे सगळं वरवरचा बदल होईल ना. हम्म. म्हणजे मी आतून दारूळच आहे, पण आता मी घेत नाही 4 लोकांसमोर आणि मी ते भांडं फुटून जाईल, एखाद दिवस ते अनावर होऊन जाईल. हो. हम्म. So your basic goal should be to change your identity. Then you will be then you will be successful in putting in new habits or living bad habits. राईट. मला वाटतं खूपच इंटरेस्टिंगली सवयींचा अख्खा हॅबिट आलेख. फॉर्मेशन पासून हॅबिट ब्रेकिंग पर्यंत त्याचा डीएनएच समजून घेतलेला आहे आपण हॅबिटचा, आणि न्यूरल पाथ कसा तयार करायचा. तर मी सकाळी ठेवणार आहे शूज काढून. हा हो, शूज मी काढून. मी ते मला आता लक्षात आलंय की उठलो की पहिल्यांदा खाली शूज दिसले पाहिजे, हो. म्हणजे ते जाऊन केलं जाईल. ॲब्सोल्युटली. येस, थँक्यू सो मच सर, तुम्ही आलात. आणि तुम्ही जर यूट्यूबवर ऐकताय तर प्लीज अमुक तमुकला सबस्क्राईब करा. इतर कुठल्याही प्लॅटफॉर्मवर ऐकताय तर फॉलो करायला विसरू नका. थँक्यू. आणि मुरमुरे सरांकडनं पण आणखीन कुठल्या विषयांवरती, आम्ही आमच्या डोक्यात अजून एक खूप मस्त विषय आहे, तो घेऊन पुढच्या वेळेस लवकर येऊच. सांगायचा आहे का विषय? खूप सारे विषय आहेत, हं. म्हणजे एक नाहीये, कारण
तर तुम्हालाही काही सजेस्ट करायचं असेल तर येस. प्लीज सांगा. आम्ही ते पुढच्या एपिसोडसाठी कन्सिडर करू. थँक्यू. थँक्यू. लो लो बसावा.